डब्ल्यूसी न्यूजचे संपादक सुनील नागवंश कुंडला यांना मी कॉल केला व त्यांना माझ्या परिस्थितीची सगळी माहिती दिली. आणि खरंच माझ्यासाठी ते भावासारखे मला ते धावून आले. पण खरं तर नागवंशी सरांनी सगळ्यांकडे माझ्यासाठी फक्त 15,000 मदत मागितली होती. पण 15,000 न होता आज माझ्याजवळ तब्बल 50,750 रुपये असे. आपले लाडके न्यूज चॅनल CWC न्यूज चॅनलला आताच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अन्याय अत्याचारांना वाचा फोडणारे एकमेव न्यूज चॅनल CWC. CBC न्यूज सुनील नागवंश साहेबांनी 15,000 मदत करण्याचे जाहीर केले होते. पण मात्र माझ्या समाज बांधवांनी 15,000 डब्बल रक्कम माझ्या बँक अकाउंटवरती जमा झालेली आहे. 50,750 रुपये एवढी रक्कम माझ्या बँक अकाउंटवरती जमा झालेली आहे. CBC न्यूजने 15,000 मागणी केली व माझ्या बौद्ध बांधवांनी ह्या प्रकारे एका बहिणीला मदत केलेली आहे. ती अविस्मरणीय, अविश्वसनीय आहे आणि मी माझ्या आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्या बौद्ध समाजामुळे आहे. आणि पुन्हा एकदा मी माझ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना वंदन करते व यांच्या चरणी माथा टेकवते. कारण की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचा जीवन प्रवास एवढा संघर्षमय होता की आज त्या संघर्षमय जीवनामधून मी माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी करू शकले, काहीतरी घडवू शकले. पुन्हा एकदा माझ्या सर्व समाज बांधवांचे ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांची आणि CWC न्यूज सुनील नागवंश साहेब यांचे मनापासून आभार मानते व मला मदत केलेल्या सर्व भाऊ व ताईंचे नावे वाचून दाखवत आहे. रवीदादा बोरकर यांनी 15,000 मदत केलेली आहे. ॲडव्होकेट श्रीराम निवृत्ती भालेराव या दादांकडून मला तब्बल 5,000 मदत झालेली आहे. नम्रता डोंगरेताई, आंबेडकर पार्टी ऑफ इंडिया ग्रुप यांच्या सर्व कार्यकर्त्यांकडून तब्बल 31,000 मदत झालेली आहे. व माझ्या बौद्ध बांधवांकडून, बौद्ध भगिनींकडून काही वयोवृद्ध, काही तरुण तरुणी तर काही वरिष्ठ अशा सर्व बहिणी भावांकडून 100 ते 200 ते 1,000 ते 500 अशी खूप मदत झालेली आहे. त्या सर्वांचं मी खूप खूप आभार मानत आहे. आणि मी आपली सर्वांची ऋणी आहे की आपण सर्वांनी आपली मला लेख मानली आहे, आपली बहीण मानलेली आहे. त्यासाठी मी आपल्या सर्व सर्व भीमसैनिकांचे, भीम बांधवांचे, भीम तरुणींचे, माझ्या भीम बांधवांचे जय भीम. मी दीपाली महेंद्र वाघमारे, राहणार वाकडगाव. ज्यावेळेस माझ्या नवऱ्यानं मला घराबाहेर काढलं तेव्हाच माझ्याजवळ राहण्याची सोय नव्हती, खाण्याची सोय नव्हती, अंगावरच्या कपड्याची सोय नव्हती. त्यातमध्ये मला कोणाचा आधार नव्हता, कुठल्याच प्रकारचा सहारा नव्हता, कुठल्याच प्रकारचा आधार नव्हता. तशाच अवस्थेमध्ये वेड्यासारखं मी भटकत होते रस्त्यावरतून. काय करावं, काय काय करावं, कुठं जाऊ मी आता, कोणाचा आधार नाही, काय काय करायचं आता मला आयुष्यामध्ये. ह्याच गोष्टीचा विचार करत करत मी चालते, मला तर जगायचं आहे, मला माझ्या लेखनासाठी जगायचं आहे, कुठेही कसंही पण मला जगायचं आहे. पण चालू ते वेळासारखी भटकं. तेव्हा एक आजीने मला आधार दिला, ती मला तिच्या घरी घेऊन गेली. भले तिचं घर पत्राचं होतं पण त्या घरामध्ये सगळं सुखसोय होतं. त्या आजीने माझी विचारपूस केली, तिने मला खाऊपिऊ घातलं, तिने मला काही कपडे वगैरे दिले. आणि त्या आजीमुळेच माझी आयुष्याची उभारणी करण्याची सोय मला सुरुवात केली. मी माझ्या आयुष्याची उभारणी करण्याची मी सुरुवात केली. त्यानंतर ना कामधामं करायला सुरुवात केली. काही ठिकाणी माझ्या वाकडगावामध्येच मी भाड्याने खोली करून राहायला लागले. पण झालं असं की लॉकडाऊन गेल्या वर्षी होतं, लॉकडाऊन ह्यावर्षी आहे. तर त्या लॉकडाऊनमध्येच मी माझ्या नवऱ्यावरती KC टाकलेली आहे. पण त्या लॉकडाऊनमुळे कशी चालढकल होत आहे हेही आपण सर्वांना माहितच आहे. कारण मी सोशल मीडियावरती वारंवार ह्या गोष्टी टाकत असते का तर मला मदत मिळावी कुठून पण कशी करू मला माझ्या संसारात जाण्यासाठी. मी व्हिडिओसुद्धा काही व्हायरल केले की मला प्लीज मदत करा. असं बऱ्याच गोष्टींची मी व्हिडिओ व्हायरल केले किंवा काही लोकांची नावं घेतली, काही लोकांची नाही घेतली. त्याचे पण प्रकार काय घडले, काय नाही घडले हेही आपण सर्वांना माहीत आहेत. त्यानंतर ना कामही नव्हतं, काहीच नव्हतं. मी कामाच्या शोधामध्ये अक्षरशः 25 ते 30 किलोमीटर सायकलवरून पूर्ण प्रवास सायकलवरून करते.
खूप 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 जागेवरती कामशुद्धी, मी जिद्दी पण खूप आहे आणि माझ्यामध्ये काम करण्याची क्षमताही खूप होती, पण मला कुठे कामं लागत नव्हती, भेटत नव्हती. जिथं कामं भेटत होती त्या ठिकाणी माझ्या सासरकडची माणसं काय ना काही बरोबर कारस्थानं करायची, मला त्या कामातून काढून लावायचे. आता काही ठिकाणची कामं अशी होती की माझ्याकडून कामं तर करून घेत होते पण मला माझा पगार वेळेवरती देत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये मला घर भाडे देणं जमाना, माझं पोटाचाही आधार मला करता येणं, या अवस्थेमध्ये मी माझी जी शेजारी पाजारी होती त्या लोकांच्याच घरनं सकाळी संध्याकाळी त्यांच्याकडून तोंडानं मागून त्याचं राहिलं सारेलं जेवण आणून खायची, त्यांचे फाटले तुटलेले कपडे मळकी तोंडानं मागून आणायची, तेच कपडे घालायची, अशी माझी भयानक अवस्था झालेली होती. आत्ता त्यातमध्ये मला माझी लेकरं दिसं ना, मला खूपच भयानक टेन्शनमध्ये होते, आत्महत्या करायला पूर्णपणे भाग पडलेली मी. त्यानंतर ना आपले CCWC चे सुनील नागवण सर यांना मी स्वतः कॉल केला व त्यांना मी माझ्या सगळ्या परिस्थितीची जाणीव दिली आणि सगळी परिस्थिती सांगितली मी त्यांना की मी खूप पूर्णपणे हाताळ झालेली, सर मी खूप जागेवरती मदत मागितली पूर्णपणे शून्य झालेली आहे, पूर्णपणे मी आत्महत्या करायला भाग पडलेली आहे. आणि माझी पूर्णपणे मी त्यांना माहिती दिली, माझा जो मी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी तिथला व्हिडिओ वगैरे काढला, सगळी माहिती दिली त्या सरांना. त्यानंतर त्या सरांनी मला आधार दिला मदतीचा, सरांनी माझा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल केला यूट्यूब, त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती तो व्हायरलही झाला.